या सगळ्या गोंधळावरती आदिलशहा विचार करतोय, वचक ठेवूया. एवढ्यात एक भयानक बातमी आली. विजापूरचा अली आदिलशहा वारला. आदिलशहा वारल्यानंतर त्याच्या बेगमकडे सगळी आदिलशाहीची सत्ता आली, बडी बेगम साहेबा. या आदिलशहाचा मुलगा त्याच्या पुढचा आदिलशहा म्हणून गादीवर बसला, पण तो अनुभवानी आणि वयानी बराच लहान होता, त्यामुळे कारभार फक्त बडी बेगम साहेबास बघणार होती. विजापुरामध्ये एका मागोमाग एक बातम्या येऊन पोचत होत्या. आज 2 किल्ले गेले, उद्या 3 गेले, परवा 4 गेले, परवा 6 गेले, 8 गेले, 10 केले, जवळजवळ 50 किल्ल्यांची यादी आली. राजाने किल्ले गिळले. अख्खा जावळीचा डोंगर आणि जावळीचं जंगल शिवाजीराजाच्या हाती लागलं. काही दिवसांनी विजापूर शिवाजीराजाने जिंकलं ही वार्ता सुद्धा ऐकायला फार वेळ लागायचा नाही. बडी बेगम साहेबांनी दरबारामध्ये पैजाचा विडा उचलला, मुद्दाम चांदीच्या तपकामध्ये विडा ठेवला आणि दरबारासमोर प्रश्न टाकला होता. हे कोई शेर का बच्चा जो शिवा को आपके मुट्ठी में पैदा करे. शिवाजी राजाचा तूर्तचा पराक्रम पाहून आणि दिलेल्या माराने पळालेले असल्यामुळे कोणाला धाडस होई ना वर बघण्यास. कोई मर्द नहीं हमारे दरबार में, कोई मर्द नहीं हमारे दरबार में, हे मात्र थोड जिव्हारी बोचणार वाक्य बडी बेगम साहेबा उच्चारती झाली. आणि तशी खरी इच्छा नसताना सुद्धा तो अपमान सहन न झाल्याने अफजल खान उठला. अफजल खान मागणं पुढे येतोय हे सुद्धा सगळ्यांना त्याच्या नुसत्या जाजमाच्या हालचालीवरनं कळलं. एवढ्या धिप्पाड देहाचा खान, ज्याने आत्तापर्यंत कर्नाटकचे अनेक राजे थोळीला मिळवलेले होते, अनेक किल्ले स्वतःच्या थडकेनं क्षणात आदिलशहाच्या पायाशी आणून उभे केले होते, असा अफजल खान येऊन उभा राहिला. तबकातला विडा उचलून सांगतो, बडी बेगम साहेब चिंता मत करो, अरे ये तो पहाड का चूहा है, अबे ये तो पहाड का चूहा है, उसे यूं पकड़ के लाऊंगा. बड़ी बेगम साहेबा इतकी भोळी नव्हती. बड़ी बेगम साहेबानी फार खोचक शब्द उच्चारले. अफजल खान, शिवाजी पहाड का चूहा है, तो चूहे के पकड़ने के लिए कितनी फौज चाहिए? प्रश्न फार वाईट आहे. चूहे को पकड़ने के लिए कितने फौज चाहिए? ऐसी कोई 20,000-22,000. ओहो, चूहे के लिए. शिवाजी राजांची सगळी मिळून फौज सुद्धा आत्ता 12,000 वर नाही. त्याच्या जीवावर तो 50 किल्ले आणि स्वराज्याचा मुलुक सांभाळतोय, आणि शिवाजी राजाला उंदीर म्हणणारा एवढा धिप्पाड देहाचा माणूस स्वतः सांगतो 22,000 फौजेची गरज आहे. बावीस हजार, त्यातले 10,000 घोडेस्वार, 12,000 पायदळ, तसंच मला तोफखाना पण लागणार आहे. अरे वा, बराच उंदरासाठी बंदोबस्त आहे. तसे एक 60-65 हत्ती आवश्यक आहेत. हत्ती पण नेणार? 100-100 उंटही लागतील. अच्छा, आणि विजयापुरापासून स्वराज्यात जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंतच्या सगळ्या वतनदार देशमुखांना पत्र टाकली पाहिजेत की आम्हाला येऊन मिळा का उंदीर पकडायचा आहे. म्हणजे एवढे सगळे घेतल्यावर सुद्धा मी एकटा आणतो हे तू म्हणत नाहीयेस. बांदल देशमुख हे सगळे तुला येऊन मिळाले पाहिजेत का? वो तो पहाड का चूहा आहे.
अफजल खान सुद्धा मनातून शिवाजी राजांना टरकला होता हेच मान्य करावं लागेल. ज्या माणसाने 5 वर्षाच्या कालखंडामध्ये 3 किल्ल्याचं राज्य 50 किल्ल्यांवरती नेलं, त्या राजाला हात लावणं, ज्याच्यावरती आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 15 वेळा वेगवेगळे छोटे मोठे सरदार पाठवले गेले पण ते इतके जबरदस्त प्रभाव पाहून परत आलेले आहेत, अशा पुराला हात लावणं जरा विचारच करावा लागेल. आणि अर्थात अफजल खानावर दुसराही एक मोठा वचक आहे, तो म्हणजे शहाजी राजा. एका बाजूला मी जर शिवाजी राजाची मुंडी मुरगळायला गेलो आणि चुकून शहाजी त्याला सामील झाला, तर हे 25 आणि 33, 12 पुढची या फौजेचा मुकाबला थोडा अवघड पडेल. म्हणून कर्नाटकाच्या बाजूने शहाजी राजा येणार नाही याची पहिली व्यवस्था करावी लागेल. दुसऱ्या बाजूला अफजल खानाला बडी बेगम साहेबांनी विचारलं, हे आपण इतिहासात वाचलं असेल तर हो म्हणा, नाही तर सोडून द्या, हे नवीन ऐका. खजिना न्यायचा होता. बेगम साहेबा विचारते अफजल खान, शिवाजी राजा की ये सब तोहमत कितने बरस तक होगी? तर अफजल खानाने अर्ज असा केलाय की ही स्वारी 3 वर्ष चालेल या कल्पनेने खजिना द्यावा. काय खानाला खात्री आहे शिवाजी राजा पकडला जाईल याची? शिवाजी राजांवरची फक्त 50 किल्ल्यांची मोहीम 3 वर्ष चालेल एवढा सगळ्यांचा खजिना, रोजमोरा, अन्नधान्य बर 3 वर्षात काय लागत नाही. अनेक सण येतात, त्या सणांच्या सोयी त्या सांगत नाही. हे सगळं बरोबर घेऊन जायचं. बडी बेगम साहेबा सुद्धा विचार करते, 3 वर्षाचा सालिना तनखा तुला पाठवायचा? अफजल खान क्या हो रहा है? आता मात्र मी दोन्ही ठिकाणी काय लिहिलंय ते सांगतो. काही ठिकाणी असं लिहिलंय की अफजल खान सगळा त्यांचा जनानन काबिला घेऊन सुद्धा युद्धावरती गेले असं काही ठिकाणी आहे. आणि काही ठिकाणी उल्लेख असा आहे की त्यांनी आपला काबिला विजापुरात मारला आणि मग तो विजापुरातनं बाहेर पडला. दोन्ही ठिकाणचे 2 उल्लेख आहेत. बुवा यातले खरे कुठले मलाही माहीत नाही, पण दोन्ही उल्लेख आहेत. किंवा विजापुरामध्ये एक विहीर अशी दाखवली जाते ज्याला खून की बावडी असं म्हणतात, आणि तिथे एक कथा अशी सांगितली जाते की अफजल खानानं त्याच्या ज्या कोणी 60-65 बिब्या वगैरे होत्या त्या सगळ्या तिथे आणल्या होत्या. त्याला बहुतेक त्या मृत्यूची भीती वाटत होती, त्यामुळे तो तिला प्रत्येकाला विचारायचा, मी मेल्यावर तू काय करशील, म्हणजे काम दुसरं लग्न करीन वगैरे. असं जर तुनं चुकून सांगितलं तर मग तिथे मुंडी आवडून विहिरी टाकून देत होता. अशा बऱ्याचशा बिब्या त्यांनी मारल्यानंतर काहीजणींच्या लक्षात आलं की हे वन वे ट्रॅफिक चालू आहे, परत येतच नाही आहे कोण. मग त्या अंधारामध्ये बाकीच्या पळाल्या, बाकीच्यांना ती वार्ता कळली. तिथं बऱ्याचशा अशी छोटी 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 थोडकी त्यांची त्या स्मारक आहेत असं दाखवतात. बुवा खून की बावडी म्हणून एक त्याच्या आठवणीची विहीर आहे विजापुरात, आजही आहे. त्यामुळं काही ठिकाणी सांगितलं असं जातं की बऱ्याचशा लोकांना त्यांनी मारून तो बाहेर पडला. काही ठिकाणी असंही लिहिलं आहे की तो त्याचं कुटुंब काबिला घेऊन युद्धाला बाहेर पडला. ठीक आहे, कुठलाही त्यातला उल्लेख धरला तरी सुद्धा तो महा मोठं लटंबर घेऊन बाहेर पडला यात संशय नाही. पण बाहेर पडला तो कसा? अरे पैजेचा विडा उचलून, पैजेचा विडा उचलून मोठ्या तोऱ्यानं अफजल खान निघाला विजापुराहून, निघाला विजापुराहून. शिवाजीला आणतो मी पकडून, शिवाजीला आणतो मी पकडून. मध्यम पकडायचा. शिवाजीला आणतो मी पकडून, शिवाजीला आणतो मी पकडून. बरळला खान खुशारीन हजीजी, बरळला खान खुशारीन, हे बरळला खान खुशारीन हजी. अरे शिवाजी तो उंदीर डोंगराचा, शिवाजी तो उंदीर डोंगराचा. शिवाजी तो उंदीर डोंगराचा, बच्चा मराठ्याचा नियम काय त्याचा, कदाचित घेईल माझा प्राण.
कदाचित घेईल माझ प्राण संगे 20,000 सैन्य घेऊन संगे 20,000 सैन्य घेऊन निघाला मोठ्या तयारीने हजी निघाला मोठ्या तयारीने हे निघाला मोठ्या तयारीने जी जी विजयपुरातून स्वारी बाहेर आली. मात्र अफजल खानाला सुद्धा एक आध्यात्मिक गुरु होते. उत्तम प्रशासक होता अफजल खान. त्या आध्यात्मिक गुरूंच्या बद्दल असं सांगितलं जातं की तो गुरूंना भेटायला गेला तेव्हा त्याच्या गुरूंनी पटकन सांगितलं तेरा सर दिखाई नाही दे रहा, आता ह्याच्या पुढे तुझं डोकं शिल्लक राहील असं मला दिसत नाही, तेरा सर दिखाई नाही दे रहा. पहिला अपशकून दुसऱ्या कोसावरच त्याला झाला. फते लष्कर नावाचा त्याच्या सैन्यातला आघाडीचा हत्ती होता तोच मेला. काही काही गोष्टी छातीत सरकवणाऱ्या झाल्या. आता ह्याला अपशकून म्हणायचं का नाही आणि त्याने आपल्या स्वतःला धसका करून घ्यायचा का नाही हा चिंतनाचा आणि चर्चेचा विषय आहे, तो आपण नंतर करूया. तुर्त झाला आणि त्याला धसका बसला एवढी घटना आहे तेवढी बघून पुढे जाऊया. सगळ्या सैन्याचा विचार एकच चाललाय. खान साहब, विजयापुराकडून सरळ रस्ता आहे कोल्हापूर, तिथून सरळ रस्ता कराड, नॅशनल हायवे क्रमांक या पद्धतीने सरळ सातारा, साताऱ्यापासून सरळ रस्ता वाई, तिथून सरळ महाबळेश्वर शिवाजीराजांनी जिंकलेली जावळी. इतका सरळ रस्ता आहे, नॅशनल हायवे आहे, छान चौपदरीकरण झालेलं आहे. कुठल्याही एसी गाडीला त्रास होणार नाही इतकं छान आहे सगळं. निघायचं महाबळेश्वर वाईकडे. अफजल खानाने रस्ताच वेगळा सांगितला. सोलापूर रस्त्याला लागून पहिलं तुळजापूर गाठायचं. क्यों? आपल्याला फक्त शिवाजी राजांची माणसं नाही मारायची, श्रद्धा मारायची आहे. आजपर्यंत आपण आपलं ब्रीद असं उभं केलंय की मी मूर्ती फंजक आहे बट शिकन. त्यामुळे ही जगदंबेची मूर्ती ही तुळजापुरातली तुळजा भवानी शिवाजी राजाला फार शक्ती देते म्हणून महाराष्ट्रामध्ये बोलवा आहे. तो लोकांच्या मनातला विश्वास पहिला चक्काचूर करून टाकायचा आहे की मी जिचा चुरा करताना ती स्वतःला वाचवू शकत नाही ती शिवाजी राजाला काय वाचवणार आहे. कशाच्या जीवावर तुम्ही अजिंक्य समजता स्वतःला? मला धक्का द्यायचा आहे तो फक्त राज्याला नाही श्रद्धेला धक्का, श्रद्धास्थानाला दख्खा. हाच तर फरक होता यावनी आक्रमणामधला आणि स्वराज्याच्या आक्रमणामधला. स्वराज्याच्या आक्रमणात दुसऱ्या कोणाच्याही धर्मश्रद्धेला कधी धक्का लागत नव्हता आणि इथे दुसऱ्यांच्या धर्मश्रद्धेबद्दल असहिष्णू असणं हाच मूळ मुद्दा होता. पण खान वेगळी वाट करून तुळजापूरच्या रस्त्याने गेला. तो तुळजापुराला पोचायच्या आत ती बातमी राजगडापर्यंत येऊन पोचलेली आहे. राजगडापर्यंत येऊन पोचली कशा माध्यमातून? जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला है. जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला. जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला. शिवनेरीच्या शिवसिंहा हो सावद झुंजायाला. शिवनेरीच्या शिवसिंहा हो सावद झुंजायाला. भिडवतो मराठी भाला नाच त्या चंद्रकोरीला. या वार्ता पोचविणारे हो, या वार्ता, या वार्ता पोचविणारे वार्ता पोचविणारे. भगव्या वेशे फिरणारे मंत्रचे मठाचे प्यारे. ते घोकत होते मंत्र जय जय रघुवीर समर्थ. ते घोषत होते मंत्र जय जय रघुवीर समर्थ. वासुदेव गोसावी यांच्या दप्तरात हे एक पत्र आपल्या इतिहासामध्ये सामील आहे. कारण समर्थांची योजना इतकी सुंदर होती की एका माणसाला सगळं करावंच लागत नसे. विजयापुराच्या आसपास ज्याचा मठ आहे त्याने ती बातमी फक्त कागलपर्यंत येऊन सांगायची आणि घरी निघून जायचं. कागलच्या माणसांनी उठून कन्नडपर्यंत सांगायची परत निघून यायचं.
कन्नडच्या माणसांनी कोल्हापूरला सांगायचे मागं निघून यायचे, कोल्हापूरच्या माणसांनी कराडपर्यंत जाऊन सांगायचे मागं निघून यायचे, कराडच्या माणसांनी साताऱ्यात जायचे मागं निघून यायचे. प्रत्येकाच्या कामाची अशी पटपटपट विभागणी झाल्यामुळे दुसऱ्या दिवसाचा सूर्य उजाडण्यापूर्वी राजगडावर बातमी. राजे 22,000 फौज घेऊन अफजल खान निघाला. हॉरर म्युझिक. शाबास. डेंजर. खानाचं बळ असं विचित्र आहे की खान 3 बाजूनी स्वारी करतो आहे. राजा जर चुकून माकून पडून कोकणाचा आश्रय घेता झाला तर आरमाराच्या दिशेनं सागरी भागात सुद्धा तुझ्याशी लढता यावं यासाठी राजापूरच्या शेजारी जैतापूरच्या बंदरामध्ये अफजल खानानं जहाज पाठवले सोन्याची भरलेली पिंप घेऊन. ज्या योगे तो सोन्याच्या पिंपातलं सोनं मोठी मोठीनं तिथे वाटणार आहे आणि तुझा रस्ता बंद करणार आहे. राजापूर जैतापूर. राजापूरचा इंग्रज खानाच्या स्वारीत बहुतेक शिवाजी मरतोच या कल्पनेनं फार टाळकं वर करू लागला आहे. हेनरीचे हातपाय कोकणात जास्त पसरायला लागलेत राजापुरामध्ये. आणि एका बाजूनं तो गडांची संख्या मारण्यासाठी सुद्धा वेगळी वाट करून येतोय. एक टोक आरमार, दुसरं टोक किल्ल्यांचं आणि तिसरं टोक मात्र तुमच्या धर्मश्रद्धा तोडण्यासाठी तो पहिलं तीर्थक्षेत्रच हातामध्ये घेतो आहे. तुळजापुरावरती जेव्हा 22,000 फौजेचा लोट उठला, गाव तर वेड्यासारखं पळून गेलंच, पण गावातल्या जवळजवळ अनेक देवळांना खडा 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 खंट्या लागल्या. पहारांच्या बाजूने एक एक दगड तोडायला सुरुवात झाली. खान तुळजापूरच्या भवानीच्या देवळासमोर उभे होते, हत्तीवर बसलेले. आणि तुमच्या आमच्या हिंदूंचं दुर्दैव होत हो, खानाच्या 22,000 फौजेमध्ये जवळजवळ 10,000 हिंदूच सैन्य होत. हे हिंदू सैन्य डोळ्यासमोर असताना त्यातल्याच माणसाला खानाने आज्ञा करावी, आतली देवी बाहेर आण. आमच्या माणसाने देवीची गंडकी शिळेची मूर्ती उपटून बाहेर आणावी, खानाला हत्तीवर द्यावी. ते जगदंबेचं लळ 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 करणारं तेजस्वी स्वरूप खानाने पाहिलं मात्र अफजल खान हसून परळला. अरे हिंदू की देवता इतनी तेज है तो हिंदू क्यों भेड़ बकरी जैसे जीते हैं? अरे देवता इतनी तेज है वो क्यों बकरी जैसे मरते हैं? इतनी तेज देवता तो हम नहीं रहने देंगे, हम नहीं रहने देंगे. धाड़ दिशी जो वर्ण दणका बसला, मूर्ति खाली पड़ली, ठिकऱ्या मूर्तीच्या झाल्या. साथी घेऊन माणसं बोलवली, मूर्तीची तुकडे भरडले गेले, रांगोळी झाली. रांगोळीची माती संपूर्ण देवळाच्या समोर फुल्यांच्या सारखी उभी केली आणि त्याच्यावर हत्ती नाचवून अफजल खान बोलला, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, है कोई मई का लाल जो मिट्टी से परमात्मा फिर से पैदा करके दिखाए. मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है. पुनः एकदा जगाच्या इतिहासात स्पष्ट झालं, ज्या देवस्थानाच्या भक्तांची मनगट जागृत असतात तीच देवस्थानं जागृत असतात. बाकी फक्त जागृत देवस्थाना शेजारी राहिल्यामुळं मृत्यू नाही येत हो. अशा सगळ्या मूर्ख संकल्पना थोडीला मिळाल्या आणि नुसती भक्ती असल्यामुळे आपण वाचतो ही स्पष्टपणे असलेली कल्पना मातीला मिसळवून, भक्त जर युद्धाला तयारीचा असेल तरच तो वाचतो, अन्यथा देवासमोरही तो कापलाच जातो, हे सत्य जगासमोर खानाने पुन्हा एकदा प्रगट केलं. बरं, तुळजापूर फोडून पठ्या नाही थांबला. आता म्हणले पंढरपुरावर धडक मारायची. पंढरपुरामध्ये अर्थात तो मूर्तीपर्यंत फारसा पोचू शकला नाही, पण तरी सुद्धा देवळाच्या आसपासच्या प्रांताचा विध्वंस करत पुढे खान सुटला. त्याला सातत्याने दाखवून द्यायचं होतं. म्हणजे पांडुरंग शिवाजीराजाला मदत करतो, बेवकूफ क्यावला. म्हणजे तुळजापूरची भवानी शिवाजीराजाला मदत करतोय, पागल क्यावला. अरे पंढरपूरला धडक दिली तर पांडुरंग माझं काही करू शकला नाही, तुळजापूरला धडक दिली ते तुळजाभवानी माझं काही करू शकली नाही, ती काय करणार आहे शिवाजीराजाला मदत. अरे तुळजापूरला धडक मारली, हो
तुळजापूरला धडक मारली भवानी फोडली जाळपोळ केली प्रलय मांडीला पंढरपुराला प्रलय मांडीला पंढरपुराला प्रजा केली हैराण रस्त्याला प्रजा केली हैराण रस्त्याला आम्ही येऊन पोचला पहावायला हजी येऊन पोचला पहावायला हजी येऊन पोचला राजगडावरती शिवाजी राजांच्या बरोबरचे सारे मावळे बसले आहेत. आणि जवळजवळ सगळ्या मावळ्यांचं म्हणणं एकच आहे, राजे युद्ध जमेल असे दिसत नाही, सलाह करू. खानाचा येणारा पाणलोट इतका प्रचंड आहे की हा सांभाळणं खरंच आपल्याला अवघड आहे राजे. शिवाजीराजांचं एकच मत सगळ्यांच्या विरोधात आहे. राजाने मांडलेला प्रस्ताव सरळ आहे की अफजल खान कुठल्याही छोट्या मोठ्या तहाला आता मान्यता देणारच नाही. एक तर सगळे जिंकलेले किल्ले परत करून गुडघे खाली ठेकून बादशाही सेवेला जावंच लागेल. मग हे सारं करून तह करून जगण्यापेक्षा जेवढे शक्य असेल तेवढे लष्कर लढवून दोन हात करू. शिवाजीराजांनी पहिल्या बैठकीत सुद्धा हा मुद्दा मांडला, जय मिळो न मिळो युद्धामध्ये प्राण जरी गेला तरी किमान कीर्ती तरी राहील. आत्ता विजयी होण्याची कोणालाच खात्री नाहीये, पण तरी सुद्धा सलाह करणे नाही. खानाशी दोन हात करायचेच आहेत. राजे कोणत्या रणक्षेत्रावर करावे? जावळी रणक्षेत्रावर. राजगड सोडून राजांची स्वारी आपल्या सेनापतींना आणि सैन्याला घेऊन जावळीच्या खोऱ्यामध्ये आली. भोरप्याचा डोंगर म्हणजे प्रतापगड भेटीसाठी निवडला. कारण एकच होतं, अफजल खानाची प्रचंड सेना या जाळीमध्ये किंवा जंगलात आली तर या जंगलातल्या वाटा आणि रस्ते कुणालाही माहीत नाहीत. एकदा ती आतल्या डोंगरांमध्ये आली की पुन्हा हे डोंगर चढून जाऊन पलीकडे जावे हे मार्गही कोणाला कळणार नाही. त्या झाडीमध्ये कोणालाही मदत कुठलीही मिळू शकत नाही. झाडीची माहिती असणारा माझा एक एक माणूस किमान 50 लोकांना या झाडीमध्ये भारीचा होऊ शकतो. जावळीमध्ये युद्ध करावे. आणि राजगडावरून निघताना एक मनाला वेदना अशी होती की शिवरायांचा थोरला मुलगा शंभूराजा 2 वर्ष वयाचं लेकरू होतं आणि त्याची आई सईबाई इतकी अत्यवस्थ आजारी होती की आज जाते का उद्या जाते अशा अवस्थेत तिचा निरोप घेऊन निघणं मोठं अवघड. पण तरी जड मनाने सईचा निरोप घेतला. सई प्रतापगडीस युद्ध करावे लागते. लवकर बरी हो, आम्ही विजयी होऊन आलो तो ओवाळायला तू हवी आहेस. सईने सांगितलं, वेडी अशा लावू नका, हळू हळू वेडी अशा लावू नका. माझ्या डोळ्या देखत माझं मूल आणि माझ्या नवऱ्याचं यश मोठं होतं हे पाहिल्यावर कोणाला बरं नाही वाटणार. राजे म्हणतात, तुझं मूल तर अजून 2 वर्षाचं आहे. याच्याबद्दल नाही म्हणत राजे मी. अहो, तुम्ही निर्माण केलेलं हे स्वराज्य हे आपलं मूलच नाही का? ते एवढ्या बाळसं धरून इतकं मोठं वाढतंय म्हटल्यावर कोणाला आनंद नाही वाटणार. राजे काळजी वाटते ती फक्त शंभूराजाची. शंभूकडे लक्ष द्याल ना. एकच भावना घेऊन त्याच्याशी वागा की आज ना उद्या तुमच्या जीवनात काही दुःख आलं तर तुम्हाला तोंड लपवायला आई आहे. यापुढे त्याला आई असणार नाही. आई विना लेकरू आहे एवढं लक्षात ठेवून त्या पोराशी वागा. कितीही मनामध्ये असलं तरी सुद्धा नव्हतं राजगडावर थांबता येत. राजे निघाले, सईबाईंचा निरोप घेणं अवघड.
शंभूराजांचा निरोप घेणं अवघड, तितकंच जिजाऊ मासाहेबांचं घेणं अवघड. आईचं हृदय काय म्हणत असेल अशा वेळी. पण जिजाऊ आईसाहेबांना वंदन केलं तेव्हा जिजाऊ आईसाहेब एकच सांगतात, शिवबा खान दगाबाज आहे, सावधगिरीने खानास भेटावे आणि जर शक्य झाले तर देवी भवानीच्या आणि पांडुरंगाच्या अपमानाचे उसने फेडूनच या ठिकाणी परत यावे. आई सांगणारे मुलाला देवाचा अपमान नाही सहन करायचा, तीर्थक्षेत्राचा अपमान असा नाही सहन करायचा. खान म्हणालाय ना, देवी कुठे गेली, पांडुरंग कुठे गेला, आपल्या पराक्रमातनं तो दिसला पाहिजे की तो पांडुरंग आमच्या प्रत्येकाच्या तलवारीमध्ये येऊन उभा राहिला आहे, ती देवी आमच्या प्रत्येकाच्या अंगातली स्फूर्ती म्हणून येऊन चाळायला उभी राहिली आहे. मात्र राजे अविवेक नको, एक महत्वाचे काम करा, या युद्धी प्राणनाश झाला तर पुढे काय करायचे याची योजना करून मग चला. राजांचं मृत्यूपत्र करून घेताना काय आईच्या मनाची धारणा हवी. सगळ्या आपल्या मित्रांना राजांनी आग्रहाने सांगितलं, बाबानो खानाच्या मोहिमेमध्ये प्राणनाश व्हायची खूप शक्यता आहे, मात्र आम्ही असलो काय नसलो काय स्वराज्याची चळवळ थांबता कामा नये. हिंदूंना व्यक्तिनिष्ठतेचा जो शाप लागलाय तो मला पुन्हा ऐकायला येता कामा नये. माणूस संपला की काम संपलं आणि तत्व संपलं, सगळ्या गवताचे भारे गवतासारखे इकडं तिकडं फाकले गेले, हा मूर्खपणा मला दिसता कामा नये. आपण व्यक्तीसाठी लढत नाही, आपण माणसासाठी लढत नाही, आपण तत्वासाठी लढतो हे मला सिद्ध व्हायला हवे. याच्या पुढे शंभूराजे 2 वर्षाचे असले तरी त्यांना सिंहासनावर बसवले जाईल, संपूर्ण राजकारभार जिजामाता पाहतील, त्यांच्या हाताखाली तुम्ही याच निष्ठेनं वर्तायचे आहे, माझी वाट पाहायची नाही हे सांगून शिवाजी राजे बाहेर येतात. तो ऐकून ठेवा, समोर कान्होजी जेधे नावाचे 60 वर्षाचे भीष्माचार्य येऊन उभे. राजा काही एकटा निघालास काय, जेवढी फौज आहे घेऊन तेवढं निघायला हवं. राजा एक गंमत सांगतो, पत्र बघ, अफजल खानाचं पत्र असं सगळ्यात जवळजवळ सरदारांना आलं होतं. कान्होजी जेध्यांच्याकडे आलेलं पत्र, कान्होजी आपण जुने जाणते वयस्कर आहात, शिवाजी राजा नाहीतरी या युद्धात चारी मुंड्या चेथून संपणारच आहे, त्याला सहाय्य करण्याऐवजी आदिलशाही सेनेला सहाय्य करून आपले जीवन कृतार्थ करून घ्यावे, अन्यथा पुढच्या होणाऱ्या भयानक परिणामास तयार राहावे. लोकाचा दोम देतोय, दोम देतोय. शिवाजी राजे काय सांगणार, शिवाजी राजांचं वय 27-28 वर्षाचं आहे, कान्होजी जेध्यांचं वय 60 पुढचं आहे, कान्होजी जेध्यांना 5 मुलगे आहेत, ते 5 मुलं आणि खजिना घेऊन आलेत. कान्होजी तुम्ही ठरवा काय करायचं ते, माझी बोट माझं जहाज बुडणार अशी बहुतांशी भारतातल्या सगळ्यांना खात्री आहे. बुडणाऱ्या जहाजामध्ये आपणहून आपलं बोचकं कोण आणून ठेवेल, तुमच्या शेजारी उत्रावळी नावाच्या जहागिरीवर असणारे खंडेराव खोपडे कुठे आहेत आत्ता, ते केव्हाच गेलेत अफजल खानाच्या सैन्यात. कान्होजी जेदे म्हणले, एक खंड्या मी आला म्हणजे काय सगळे गेले नाहीत, मी माझ्याबरोबर आणखीन 6,000 माणूस घेऊन आलोय, तू सांगशील त्या मोहिमेवरती उभा राहतो बघ. कान्होजी काका त्याच्यामुळे तुमचे वतन जाईल, तुमच्या जहागिरीला धक्का लागेल, त्याच काय मी जिंकेन याची खात्री नाहीये. बरं समजा हे प्रतापगडचे जावळीचे युद्ध फसले तर मला सहाय्य करणारा प्रत्येक मनुष्य बेचिराख होऊन जाईल, ही कीर्ती आपण लक्षात घेता. कान्होजी जेदे धावत धावत आत गेले. राजांच्या महालामध्ये देवघर होतं, त्या देवघराच्या पुढं तीर्थ देण्यासाठी एक तीर्थाचं भांड होतं, ते भांड घेऊन धावत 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 आले. त्याच देवघरातलं एक तुळशीपत्र घेतलं, तुळशीपत्र असं हातावर ठेवलं,
त्या हातावरच्या तुळशी पत्रावरनं त्या पात्रातलं पाणी सोडलं आणि शिवाजी राजाच्या पायावर वाहिलं आणि सांगितलं, वतन आणि जागीर वाहिली हित या पायाशी. काय जगायचं असेल तर तुझ्याबरोबर जगून करू, काय मरायचं असेल तर तुझ्याबरोबर मरून करू. दोघांनी कडकडून एकमेकाला मिठी मारली. कान्होजी, आता मला स्वराज्याची काळजी नाही, आता मला स्वराज्याची चिंता नाही. पहिली जावळी गाठा. जावळीची प्रतापगडची मोहीम सगळ्यांच्या अंगात अशी स्फूर्ती आणत होती. शिवाजी राजांचं बुद्धिचातुर्य विवेकपणाला लागला होता. त्या काळामध्ये जर मीडिया असता, काय वैताग दिला असता होते. प्रत्येक चॅनेलवर टॉक शो. इकडे तुळजापूरला हात लागतोय, कुठं आहेत शिवाजी, कुठं आहे त्यांना काळजी. नुसती नावं घ्यायची हिंदवी स्वराज्य, भगवी गंध लावायची, भगवे जिरेटोप घालायचे, कुठं आहेत. इकडे पंढरपुरावरती हल्ला होतोय, पंढरपुरावरती एक सैनिक येत नाही शिवाजी राजांचा, कुठं आहे काळजी. मग 50 माईक घेऊन प्रतापगडला माणसं, याच्यावर तुमचं काय मत आहे, तुला कानफडीत मारावी असं माझं मत आहे, बाहेर पाहिला. पराक्रम पराक्रमाच्या वेळेला दाखवला पाहिजे हे सगळं अगदी मान्य असून सुद्धा त्या पराक्रमाला विवेकाची जोड कशी द्यायची हे शिवाजी राजाने सातत्याने महाराष्ट्राला आणि भारतातल्या प्रत्येक वीराला शिकवलं. बाबा रे, संतापणं स्वाभाविक आहे, पण तो संताप कधी बाहेर काढावा याला विवेक पाहिजे. आता मला सहन होत नाही असं वेडेपणा करून आत्महत्या करायला जायचं नाही कुठेही. सहन करण्याची ही ताकद तितकीच पाहिजे. कोणीही अचानक आत्महत्येसाठी अंगावर जायचं नाही. शिवाजी राजांच्याकडून आपण एवढं शिकलो तरी खूप आहे. राज्य राहू दे बाजूला, घरामध्ये सुद्धा आपण एकमेकांवर खूप रागवतो, पण राग केव्हा व्यक्त करावा, कोणासमोर व्यक्त करावा, एवढा शिवरायाचा विवेक घरात सांभाळला तरी बरं होईल. नाही तर आम्हालाच पहिली काळजी असते, घरात गेलो की आम्ही पहिल्यांदा पाणी मागतो, म्हणजे तांब्या भांड्यावरनं कळतं किती पोचे पडलेत. मग आता ह्याच्या पुढं चहा मागायचा का नाही हे त्या तांब्याकडं बघून ठरवायचं. कब्बशी तुझ्याच टळक्यात फुटायची शक्यता जास्त. नवऱ्याबद्दल सांगताना बायकोने सांगायचं गॉन केस आहे आमचा नवरा म्हणजे. हिच्याबद्दल सांगताना त्यांनी सांगायचं, घड्याळामध्ये दोन माणसांची किटकिट सारखी चालू असते, घड्याळाची टिक टिक आणि हिची किट किट. अरे हो मेलियानो, तुमचं दोघांचा संसार आहे, काही शिव्या घालण्यासाठी आहे का. राग येणं, मतभेद होणं हे कितीही स्वाभाविक असलं तरी सुद्धा ते कधी व्यक्त करायचं, किती संयमाने व्यक्त करायचं ह्याचं गणित सांभाळावं लागतं. 1857 युद्धाची पराभवाची कारणं बघताना आपल्याला हे कारण पहिलं दिसेल, जेव्हा पराक्रम करायचा ठरला तिथपर्यंत धीर धरता आला नाही. आधीच युद्ध सुरू झालं, त्यांनी शत्रू सजग झाला आणि विजयाचं पारडं फिरलं. हे 57 युद्धातलंही आपल्याला गणित माहिती आहे ना. हो, राजांचं विवेकाचं धोरण आम्ही ठेवलं नाही. तुळजापूरची भवानी फोडली म्हटलं संताप आलेला आहे, आत्ता संताप व्यक्त करायची वेळ नाही. आणि समर्थांचं पत्र तर असं स्पष्ट आहे, कोड लँग्वेज आहे त्यात. कोड लँग्वेज म्हणजे काय? प्रत्येक ओळीचं पहिलं अक्षर घ्यायचं म्हणजे निरूप समजणार आहे. बाकीची अक्षर त्याला अर्थ आहेच, पण तो आध्यात्मिक आहे. जो निरोप पाठवलाय तो व्यावहारिक आहे. विवेके करावे कार्य साधन, त्यातला फक्त घ्यायचा वी. जाणार नरतनू हे जाणून जा, पुढील भविष्यार्थी मन पू रहा टोचिने दी. शब्द फक्त घ्यायचा विजापूर. चालून ये असन मार्गी चा, सत्यता बाणल्या अंगी स, रघुवीर कृपा ते प्रसंगी र, दास महात्म्य वाढवी दा, रजनीनाथ आणि दिनकर र. विजापूरचा सरदार नित्य नेमे करिती संचार, नी घालिता ती येर झार घा, लाविले भ्रमण जगदीशे ला,
आदिमाया मूळ भवानी आ हे चिजाणावी स्वामिनी हे विजापूरचा सरदार निघाला आहे, निरोप पूर्ण झालाय. मग आता एक प्रार्थना विनंती, मग काय करावे. एकांती विवंचना करोनी इष्ट योजना करावी. हे सांगताना राजांना हे कळत नव्हतं असा अर्थ नसतो. आपल्या मुलांना परीक्षेमध्ये कसं नीट वागायचं हे सगळं माहीत असतानाही आई बाबा का सांगतात, त्या काळजीपोटी हे सांगितलं जातं. ह्यात कोणाचं अज्ञान सांगायचं नसतं. अहो मुळात त्याला एकांतात गाठून संपवायचं हे डोक्यात असल्यामुळेच तर ते प्रतापगडाकडे हल्ले. पण इथे विवंचना शब्दाचा अर्थ नीट समजला पाहिजे. विवंचना या शब्दाचा आम्हाला माहीत असलेला अर्थ फक्त चिंता आहे. तिथे वी अक्षरानंतर थोडी जागा सोडली आहे, कोड लँग्वेज कळण्यातच गंमत आहे. नुसत्या वंचना या शब्दाचा अर्थ आहे फसवणं, आणि आता या विवंचना शब्दाचा अर्थ फर्स्ट क्लास फसवणं, एक क्लास फसवणं, A1 क्लास फसवणं. आजपर्यंत बादशहाने अनेक वेळेला हिंदू राजांना असंच विश्वासघाताने मारलंय. अल्लाउद्दीन खिलजीनं पद्मिनीच्या नवऱ्याला बोलवलं होता स्वतःच्या शिबिरामध्ये निशस्त्र होऊन ये. त्याच्या आधी पद्मिनीच्या नवऱ्यानं अल्लाउद्दीनाला बोलवलं होता तू निशस्त्र होऊन ये. तेव्हा अल्लाउद्दीन निशस्त्र होऊन गेले होते, अर्थात त्याला खात्री होती राजपूत वचनाला फार पक्का आहे, तो आम्हास काही करणार नाही. म्हणून त्यांनी तोच डाव त्याच्या अंगावर टाकला, शपथ घेतली की तुम्हास काही होणार नाही. पण पद्मिनीचा पती ज्या क्षणाला निशस्त्र सापडला त्या क्षणी त्याला अटक करून चितोडवरती हल्ला करणारे विश्वासघाताच्या प्रचंड परंपरा असणारे हे सत्ताधीश. इथे वंचनेला कोणतंही पाप मानायचं कारण नाही. शो एकांती वी वंचना करोनी इष्ट योजना करावी. खान प्रताप गडाशी आला, खान प्रताप गडाशी आला, खान प्रताप गडाशी आला, वरती शिवाजीला देऊन बोलला न कृष्णाजी भास्कर वकील धाडून, कृष्णाजी भास्कर वकील धाडून, शिवाजीन बाका वखत ओळखून, शिवाजीन बाका वखत ओळखून, पत्रस विटास दिल्या पठवून, जी जे पत्रस विटास दिल्या पठवून, कृष्णाजी भास्कर प्रताप गडी पोचला, कृष्णाजी भास्कर प्रताप गडी पोचला, कृष्णाजी भास्कर काय प्रतापगडावर धामधूम. अफजलखानाचा वकील येतोय, अफजलखानाचा वकील येतोय. कृष्णाजी भास्कराचं स्वागत झालं, त्याला पहिला नेला तो देवीच्या देवळातच नेला प्रतापगडच्या. आणि देवी समोर कृष्णाजी भास्कराला विचारलंय, कृष्णाजी या भूमीवरचे तुम्हा म्हणती भूसुर, या भूमीवरचे तुम्हा म्हणती भूसुर, आम्ही नित्य ठेवव मस्तक चरणावर, सांगा बेत तुम्ही खानाचा भावे रणशूर, सांगा बेत तुम्ही खानाचा भावे रणशूर. कृष्णाजी भास्कर तुला देवीच्या समोर उभा केलाय, देवीची शपथ घेऊन सांग खानाचा हेतू काय. कसं सांगणार, मी वकील आहे, मी खरं सांगू नये खोटं बोलू नये, खरं सांगू नये खोटं बोलू नये, म्हणजे हा आता काय करणार. हे पत्र घ्या, हे वाचा. अफजल खानाची आपल्याला हुकमावली अशी आहे की घेतलेले सगळे किल्ले तुम्ही त्याला परत केले पाहिजेत, आदिलशहासमोर गुडघे टेकून शरणागती पत्करली पाहिजे. ह्याच्या बदल्यात हे सगळे किल्ले आणि अधिक कोकणची जहागिरीसुद्धा आदिलशहाकडून तुम्हाला मी देववितो असं आमिषही तो दाखवतोय. वाचलं आम्ही पत्रात, पण आम्हाला भेटून आमचे किल्ले ताब्यात घेऊन आम्हाला आदिलशहा पुढे न्यावे आणि त्याच्यापुढे आम्हाला जागीरदार करावे. पत्र झाले ही त्याची मनीषा आहे काय. थोडक्यात सांगायचे तर महाराज, ही महाभारतातल्या काका पुतण्याची भेट आहे. यावरून आपण समजा आणि राजांना समजलं का, महाभारत माहीत होतं म्हणून समजलं.
आता महा माहीत असे जी शंकेतच नाही चिंटू भीम कोण छोटा भीम लाडू खातो. त्या छोट्या भीम मध्ये कृष्णाला नाचवून काय त्या कार्टूनची मजा चालली आहे. शाळेपासून जत्रेपर्यंत भीम आणि कृष्ण पळतायत. एकदा महाभारत टीव्हीवर होऊन गेलं पण दूरदर्शनच्या महाभारताने ती भूक नाही भागली जात जी राजकारणाच्या दृष्टीनं महाभारत शिकवावं लागतं जे जिजामातुश्रीने शिकवलं. महाभारताची कथा मोठी अशी छान आहे की जी शिकली आणि जी समजली तर राजकारणात तसा कोणीच फेल जाणार नाही. इतकी हायफेल कथा महाभारताची. काका पुतण्याची म्हणजे कुठली भेट हो. मी मुद्दाम महाभारतात सांगितल्यामुळं प्रश्न मिटला. नाही तर नुसतं काका पुतण्या सांगितलं की बऱ्याच लोकांना वाटतं हां म्हणजे ती राघोबा दादा नारायणरावची भेट असावी का. की नारायणराव पेशवे नावाचा एक पुतण्याच होता. राघोबा दादा पेशवे नावाचे त्याचे काकाच होते आणि काकांच्या दर्शनाला तो आलेला असताना काकांनी त्याला मारलं काका मला वाचवा वगैरे असं तो किंचळत पळाला. घटना कितीही खरी असली तरी ती शिवचरित्रानंतर 200 वर्षांनी झाली आहे. त्यामुळे असं काही अंतर्ज्ञानाने ती कथा माहिती होण्याची शक्यता नाही. याच्या आधी कथा होऊन गेली आहे. आपल्या माहितीपुरती सांगतो कथा झाली आहे ती अशी की जेव्हा महाभारताचं युद्ध संपलं आणि 100 कौरव प्रणांगणावर संपले तेव्हा या 100 कौरवांचा बाप धृतराष्ट्र त्याने भीमाला बोलवून घेतला आग्रहाने. आता मला कोणी उरलं नाही रे तुझ्याशिवाय मला कोण आहे रे आता तुम्हीच माझी आहात या. आणि असा रडायचा आव आणल्यानंतर भीम पाघळला आणि भीम निघाला. भीम निघाल्या बरोबर गोपाल कृष्ण मार्गात येऊन उभे राहिले. कुठे निघालात काकांकडे वाटलंच मला. संकट आलं की कृष्णा जाऊ का नको जाऊ का नको. संकट संपली की देवाची आठवण नाही. अरे अशी घाई करू नको तुला काय माहिती तो काय माणूस आहे ते. पण अशा तऱ्हेनं भीमाला त्याने बरोबर सांगितला. कृष्ण म्हणाले भीमा एक काम करता काय मी सांगतो तसं वागा म्हणजे कधीतरी आयुष्यात सतत कल्याण झाले तसं पुढं सुद्धा कल्याण होईल. चला भीम धृतराष्ट्राच्या महालात गेला. हॉरर भयानक महालाची अवस्था अशी होती की धृतराष्ट्राच्या महालामध्ये एक लोखंडाचा पुतळा होता. तो पुतळा भीमाचाच होता. तो भीमाच्या 7 पट शक्तीचा लोखंडी पुतळा होता. तो मुद्दाम दुर्योधनासाठी केलेला होता. दुर्योधन गदायुद्धाचा सराव करायचा तो त्या पुतळ्यावर करत होता. कारण भीम बघितलं की त्याच्या अंगामध्ये चेव चढायचा म्हणून तो 7 पट तागदीचा असलेला. चालू ठेवा चालू ठेवा चालू ठेवा. अजून प्रसंग नाही संपला ना अजून आपला. हा शाबास. दरबारामध्ये आल्याबरोबर गोपाल कृष्णाने भीमाच्या मागे उभारून हळू वाजवायचा पण संगीत चालू ठेवायचा. त्याला खूण केली हाक मार. आणि भीमाने तिकडून हाक मारली काका ताड दिशी धृतराष्ट्र उभा राहिला. भीम पुढे निघाला होता मिठी मारायला पण कृष्णाच्या हातात कासोटा होता हँडब्रेक. मी सांगेन तसं जायचं बोलत राहा. काका धृतराष्ट्र एक एक पहरी खाली आला. भीमा काका भीमा काका भीमा काका चालू दिसा भीमा. असं चालू असताना भीमाच्या बरोबर समोर काका आल्याबरोबर कृष्णाने भीमाला बाजूला केला. तो पुतळा दिला त्याच्या हातामध्ये. काय हातात आलं आंधळ्याला कळलं नाही. तो द्वेषानं इतका वेडा झाला होता. कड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 
तेव्हा भीमाचे डोळे उघडले. कृष्ण म्हणाले, 100 कौरवांना जे रणांगणात जमणार नाही ते इथं या महालामध्ये हा म्हातारा करणार होता तुझा. कधीतरी देवाचा सावधपणा सुद्धा घ्या. कृष्णाजी भास्कर सांगतोय, शिवाजी राजे
ही महाभारतातल्या काका पुतण्याची भेट आहे. तुम्ही तुमचं समजून घ्यायचंय काय त्याचा अर्थ होतो तो. कृष्णाजी भास्कराच्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या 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 आणि शिवाजीराजांनी आपला वकील पाठवला, पंताजी गोपीनाथ बोकील, बोकील नावाचा वकील. बोकील नावाचा असा वकील की शत्रूला केव्हा बाजारात विकील त्याचा नेम नाही, असा वकील. काय गोपीनाथ पंतांनी माधुरी दाखवली आहे. त्याने राजाचं पत्र घेतलं, त्या कृष्णाजी भास्कराला घेतलं, जे धावत वाईला येऊन पोचले. खानाचे पायस चेपायला सुरुवात केली. हे क्या हो रहा है? त्याला जरा बरंही वाटलं, शिवाजीचा वकील माझे पाय चेपतोय म्हटल्यावर. हे क्या हो रहा है? कशाला त्रास करून आलात? कशाला त्रास करून आलात? अ नुसतं सांगितलं असतं ना, ह्याला घेऊन विजापूरला या, आम्हीच आणला असता. तुमच्यासारख्यांना कितीही कष्ट पडले, कितीही कष्ट पडले. पाय दाबतायत होते अफजल खानाचे. अफजल सांगते, वे क्यों पागल जैसे कर रहे हो? मी काय चालत नाही आलो, हत्तीवरनं आलोय. हत्तीची काय, आपले काय, पाय सारखेच आहेत. असं करून पुन्हा तो पायस चिरतोय. आता ह्यात विनोद आहे, यात समजण्याचंही आता काही कारण नव्हतं. कथा ऐकताना सातत्याने कथेतल्या पात्रांचं आक्रमक आणि संरक्षक अशी दोनच रूपं बघायची. जात आणि धर्म हा विषय कथेत आणायचा नाही. तो आपणच जर आणला तर आपण शिवभक्तांच्याच यादीतून गाळले जाऊ. कारण जेव्हा अफजल खानाबरोबरचं हे युद्ध शिवाजीराजे उभं करतायत, तेव्हा सुद्धा अफजल खानाच्या सैन्यात असणारं हिंदू सैन्य सुद्धा मारण्यासाठी पायदळाची एक तुकडी नूरबेगच्या हातात आहे. आणि नूरबेग खानाच्या समोर शिवाजीराजे उभे आहेत म्हणून कुठेही विद्रोह करायला बसलेला नाही. दर्या सारंगच्या बरोबर इब्राहिम खान तिथंच दर्यावरती उभा आहे. अफजल खानाला हात लागला तर आम्ही तुमची नोकरी सोडू असं कुठेही त्याचं पत्र इथं आत आलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूला आमच्या लोकांची नावं सुद्धा घेऊ नयेत, इतकी नावं अफजल खानाच्या सैन्यात नव्हे तर त्याच्या अंगरक्षकात आहेत. शिवाजीराजांचे सख्खे काका सुद्धा त्यांच्या अंगरक्षकात आहेत. त्याला तुम्ही आम्ही या दुर्दैवाला काहीच करू शकत नाही. दुर्दैवाने कोणत्याही एका जातीला किंवा एका धर्माला टार्गेट करून कुठलंच इतिहासाचं पुस्तक सांगू नये. आणि हा चमत्कार होऊ शकतो बरं. हा चमत्कार होऊ शकतो बरं. कारण याच प्रतापगडच्या युद्धामध्ये शिवाजीराजांनी कृष्णाजी भास्करावर तलवार मारून त्याला मारून टाकलेला आहे. हा कृष्णाजी भास्कर नावाचा कुलकर्णी हा ब्राह्मण होता. हा अफजल खानाच्या वतीनं अंगावर चालून आला होता आणि शिवाजीराजांनी त्याला तलवारीच्या दणक्याने फाकळी करून मारला. शिवाजीराजांनी एका ब्राह्मण माणसाला मारला याच्याबद्दल भारतातली कुठलीही ब्राह्मण संघटना असंतोष व्यक्त करत नाही. कारण सगळ्या ब्राह्मण संघटना मान्य करतात कृष्णाजी भास्कर हा जरी ब्राह्मण असला तरी सुद्धा तो आक्रमकाच्या वतीनं आला होता, तो मारण्याच्या योग्यतेचाच होता. शिवाजीराजांनी पवित्र कार्य केले त्या ब्राह्मणाला मारून सुद्धा. ही जर मानसिकता ब्राह्मणांनी ठेवायची असेल तर मग अफजल खानाच्या स्वारीमध्ये सुद्धा अफजल खान मारण्याचं दुःख कुठल्याही यवनांनी करू नये. तो एक आक्रमक होता, या नात्याने तो मारला गेला, इतकी स्वच्छ भूमिका देशातल्या नागरिकाची असायला हवी. इतकी स्वच्छ भूमिका असायला हवी. अफजल खान कुठल्या धर्माचा आहे म्हणून त्याला मारायचा नाहीये, कारण त्याच धर्माची तीन माणसं अधिकारावर आहेत शिवाजीराजांकडे. त्यांनी फक्त देवी फोडलीये किंवा तुळजापूरच्या किंवा पंढरपूरला हात लागलाय यासाठी मारायचं नाही. त्यांनी सख्ख्या प्रजेला सुद्धा प्रचंड छळलेला आहे, प्रजा वेठीला धरलीये, प्रजेचा सुद्धा तो एक आरोपी आहे. आणि असा होऊ शकतो चमत्कार? हो, होऊ शकतो, होऊ शकतो. मी याचा प्रत्यय घेतलाय. आपल्याच कोकणामध्ये देवगड भागात असे अनेक शिक्षक आहेत जे खाजगी क्लासेस चालवतात.
या सगळ्या खासगी क्लास चालवणाऱ्या शिक्षकांनी असा विचार केला होता की शिवचरित्राची जी पुरेशी माहिती विद्यार्थ्यांना नाही ती माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोचवावी आणि एक परीक्षा घ्यावी. साधी सरळ योजना होती. सगळ्या शाळांमध्ये सर्क्युलर फिरलं तसं सगळ्यांच्या शाळांमध्ये सर्क्युलर फिरलं. आश्चर्य वाटेल, अनेक मुसलमानांची मुलं त्या परीक्षेला उतरली, अनेक ख्रिश्चनांची मुलं त्या परीक्षेला आली, अनेक शिखांची मुलं त्या परीक्षेमध्ये होती, अनेक जैनांची मुलं होती. ती परीक्षा आणि प्रशस्तीपत्रकं मी वाटली आहेत तिथे. आणि ही प्रशस्तीपत्रकं वाटत असताना त्यातल्या मुलीला जेव्हा बोलायला सांगितलं की तुझ्या अभ्यासाबद्दल बोल, तेव्हा तिनं स्वच्छ शब्दामध्ये जाहीर निषेध या गोष्टीचा केला की आम्हाला आमच्याकडे चुकीचं शिकवलं जातं की अफजल खान कोणीतरी अत्यंत पवित्र मनुष्य होता, परमपवित्र होता, सगळ्या सहिष्णू होता, आणि असं असताना सुद्धा शिवाजीराजांनी त्याला मारला. त्यामुळे शिवाजीराजांच्या बद्दलचा गैरसमज आमच्या मनामध्ये कित्येक वेळेला भरवला जातो. पण तुम्ही ज्या तऱ्हेनं स्वच्छ इतिहासाचं पुस्तक आमच्या समोर ठेवलं, त्या इतिहासाच्या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर आता आम्हाला या गोष्टीचं कोणतंही वैषम्य वाटत नाही. कारण आम्ही आता अफजल खानाकडे तो धर्म म्हणून काहीच पाहू शकत नाही. तो एक आक्रमक होता आणि प्रजेच्या हिताच्या मध्ये आड येणारा कोणीतरी होता, म्हणून शिवाजीराजांना त्यांना बाजूला केला. याबद्दल आता याच्या पुढचा आमचा विद्यार्थी संघ निषेध करणार नाही असं कोकणातल्या त्या शाळा बोलू लागल्या. शिक्षणाने काय होत नाही महाराज आम्हाला सांगा. किमान अनेक मूर्ख लोकांमधली 100 तर माणसं शहाणी झाली. आणि असं होऊ शकतं. आज भारताच्या इतिहासात सुद्धा अशी माणसं आपल्याला माहिती आहेत. अनेक स्फोट करणारी मुसलमानांची नावं आपण सांगू शकता, पण त्याचबरोबर घरात स्फोटकं आल्यानंतर आता माझा नवरा माझ्या देशामध्ये काहीतरी विचित्र करेल का काय अशी शंका आल्याबरोबर आपल्या धर्माचा विचार थोडा बाजूला ठेवून भारतीय पोलिसांना बातमीसुद्धा एका अतिरेक्याच्या बायकोनं आणून दिली होती, आपल्या पतीला पकडून दिला होता, आणि भारताला आपलं एक राष्ट्र म्हणून मान्यता कशी दिली होती याही कथा आहेत, ज्यांचा सत्कार दिल्लीच्या आपल्या पंतप्रधानांच्या हस्ते आपण यावेळेला केला होता. समोरच्या व्यक्तीकडे आक्रमक म्हणून आणि संरक्षक म्हणून इतक्या स्वच्छ डोळ्याने बघता आलं म्हणजे मग विषय संपलेला असतो. बाकीच्या गोष्टी बोलण्यात काही गंमत नाही. अफजल खानाचा वकील बामण होता म्हणजे सगळे बामण नालायक होते. अरे पण शिवाजीराजांचा वकीलही बामणच होता. मग सगळे नालायक होते हे तुला कळलं इतकं शिवाजीराजांनाही का कळलं? आणि दुसऱ्या बाजूला अनेक जातींच्या बद्दल बोलायचं झालं तर सगळ्या जातीची माणसं जशी हिकडं होती तशी अफजल खानाच्याही सैन्यात सगळ्या जातीची होती. कशाला नावं घेऊन भांडण काढा? फक्त एक ब्राह्मणच होता का अफजल खानाच्या बाजूला? इतर सगळ्या जातीचे हिंदू नव्हते का अफजल खानाच्या बाजूला? अंगरक्षक होते अफजल खानाचे. इतकंच नव्हे तर एखाद्या वेळेला असंही झालं असतं, असं झालं असतं की मुसलमानांची एक मोठी फौज जर शिवाजीराजांच्याकडे असती आणि चुकून एखाद्या श्रद्धास्थानाला धक्का लागला असता, लागला नसता कधीही, पण चुकून लागला असता, तर मुसलमानांच्या श्रद्धा इतक्या पवित्र आहेत की त्यांनी त्या क्षणाला नोकरी सोडून ते बाजूला गेले असते की नाही तुमच्याबरोबर येणार. पण दुर्दैवानी ही निष्ठा हिंदूंमध्ये का नव्हती तेव्हा? तुमच्या डोळ्या देखत देवी भवानी फोडली जात होती, तुमच्या डोळ्या देखत पांडुरंगाला त्रास देत होता, काने तिथून वॉकआउट झाला. अहो कृष्णाजी भास्कर ब्राह्मण तो बिचारा असहाय्य दुबळा तरी होता, पण ज्यांच्या कमरेला तलवारी होत्या, स्वतःच्या जागिऱ्या होत्या, मनगटामध्ये मर्दुमक्या होत्या, ते का नाही बाजूला झाले अफजल खानाच्या स्वारीतनं? मग तिथं नव्हती मर्दुमकी दाखवायची काय? कोणताही जातीय भेदभाव धार्मिक भेदभाव डोक्यात घेऊ नका. मुद्दा सरळ आक्रमणाचा आहे, प्रजेच्या हिताचा आहे आणि प्रजेच्या संरक्षणाचा आहे. गोपीनाथ पंत बोखील तिथे गेले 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 इतकंच नव्हे तर थाधांत हवं ते बोलले. आमचा राजा घाबरट आहे हो, अती घाबरट आहे. त्याला आम्ही तुमच्या ताब्यात देतो, पण एकच अट आहे, तुम्ही जावळीला या, त्याला घेऊन जा. अहो आमचा राजा इतका घाबरट आहे की तो वाईत यायला सुद्धा घाबरतो. तुम्ही कसले? अहो तुम्ही यमासमोर सुद्धा असे उभे राहाल. आता नाही म्हणायची पंचायत होती ना.
समोर ज्याला असं हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं की धड त्याला वर जाता येत नाही, धड उतरता येत नाही, पर मी घाबरतो असं त्याला म्हणता येईना. आणि पुन्हा मी तेच सांगतोय, हो जावळीमध्ये येताना सैन्य सगट यावे. अर्थात सैन्याची काय तुम्हाला गरज आहे, तुम्ही एकटेच पुरेशी आहात का नाही म्हणता, मग नाही पण म्हणता येईना. शिवाजी राजाची तुमची गाठ घालून देतो, त्याला असा कानाला पकडून विजापूरला घेऊन जा. काय सांगतो? हो मात्र. आणि तुमच्या या सैन्याबरोबर बरेच जवाहिरे पण आलेले दिसत आहेत मला, सोन्याचे दागिने, मोत्याचे दागिने, हिऱ्याचे दागिने. काय जबरदस्त बाजारपेठ आहे तुमच्याकडे. हा हा हा, अशी बाजारपेठ गेली 10 वर्ष स्वराज्य चालले, बघितली सुद्धा नाही आम्ही. किती दणादणा बोलावं एखाद्या माणसानं, अशी बाजारपेठ बघितली नाही. अफजलखानही मनात जाणू नये शिवाजीराजांनी काय बघितलंय त्याच्यावरती का. अहो मुळामध्ये आदिलशहाचं सुद्धा नाही, मुघलांची बाजारपेठ असलेलं जुन्नर त्यांनी 1 वर्षापूर्वी लुटलं होतं. आणि पुन्हा डोकं लढवून मागच्या स्वारीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा शहाजीराजांची सुटका करायची होती तेव्हा मुराद महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होता. तसा मुराद तिकडे गेला, आपला बाप मरेल ह्या कल्पनेनं गेला, पण तो जिवंतच होता. मग पुढच्या दौऱ्याला औरंगजेब इकडे आला होता. शिवाजीराजांनी औरंगजेबाशी संधान करून पुढच्या आपल्या दिव्य कार्याला आमच्या शुभेच्छा असं मैत्रीपूर्ण पत्र पाठवून औरंगजेबाला तिकडे बेसावत ठेवून त्याचीच असलेली जुन्नर नावाची बाजारपेठ अख्खी लुटून राजगडावर नेली होती. आता औरंगजेब असा चावताळला, हा माणूस आहे का काय, आत्ता माझ्याशी मैत्रीचं बोलतो आणि दुसऱ्या बाजूला माझी सगळी बाजारपेठ घेऊन जातो. हुकूम सोडले, शिवाजी माणसाची माणसं, राजाची माणसं दिसतील तिथं कापा, दिसतील तिथं तोडा. इतका संतापलेला औरंगजेब दुसऱ्याच दिवशी शिवाजीराजांचे वकील औरंगजेबापाशी असा चेहरा घेऊन उभे होते की आजी मी हा पाप देखील, झाल्या गोष्टीबद्दल हमे सख्त अफसोस आहे, अशी चूक पुन्हा होणार नाही. पण बिलंदर एकदाही हे लुटलेले परत देऊ म्हटले नाहीत. हमे सख्त अफसोस आहे. आपल्या मैत्रीमध्ये असं खरं व्हायला नको होतं, तरीसुद्धा आता चुकून झालंच आहे. तर तुमच्या दिल्लीच्या स्वारीला आम्ही शुभेच्छा देतो, तिकडे काही आवश्यकता लागली तर मदत करण्याचं सुद्धा आश्वासन देतो. नंतरच्या काळात जिवंत राहून इकडे परत कधी आलात तरी मैत्रीचे आश्वासन देतो, कारण आता आणखीन पक्की खात्रीची खबर आली होती की शहाजहान आता आणखीन आजारी पडलाय, मुराद नेमका दिल्लीत पोचलाय, दाराशोकह त्याच्याच आसपास आहे. हे दोघं जर आधी दिल्लीत बापापाशी पोचले तर औरंगजेबाची पंचायत होईल, औरंगजेबाला घाईनं दिल्लीत जाण्याची जल्दी आहे, याचा बरोबर फायदा घेऊन जुन्नरपर्यंतची बाजारपेठ शिवाजीराजांनी घेऊन गेले होते. अरे मुघलांच्या बाजारपेठेत काय नव्हतं, असे एक से एक जड जवाहीर आणि एक से एक दागिन्यांची तिथे सगळी चंत्रावळी होती. तरी रघुनाथ गोपीनाथ पंत सांगत होते, असा बाजार कधी पाहिला नाही. मनात असं आलंय की कल्याण भिवंडी वगैरे ठिकाणच्या लुटी आता आम्ही जमा केल्या. आता अर्थात काय लुटी सुद्धा तुमच्याच आहेत, आमच्या म्हणजे तुमच्या. तर तुम्ही जेव्हा प्रतापगडला याल तर तुमच्याबरोबर सगळे मातब्बर सरदार सुद्धा येतील, तेव्हा त्या सगळ्यांचा सत्कार करण्यासाठी इतके चांगले अलंकार आमच्याकडे आहेत कुठे हो, नुसते लुटीत मिळालेल्या मोहरा आमच्याकडे. काय कळले? कळले काय? तेव्हा मी अशी प्रार्थना करतो की तुमच्या ह्या सगळ्या सराफी लोकांना आपापले पेटारे घेऊन किल्ल्यावर पाठवा, म्हणजे शिवाजीराजे त्यातले दागिने विकत घेतील, तुमच्याच लोकांना देतील. म्हणजे काय, दागिने तुम्हालाच मिळणार, त्यातले पैसे तुम्हालाच मिळणार, तुमच्याच व्यापाऱ्यांना मिळणार. दागिने आधी घेतले जातील, पैसे भेटीनंतर मिळतील. काय वकील पाठवावा राजाने? वा रे वा, शिवाजीराजाने अशी पाठ थोपटली गोपीनाथ पंतांशी, काय रे माणूस आहेस, बातम्या तर आणल्यास पण अख्खा अफजलखानाचा खजिना त्यांच्याच माणसांच्या डोक्यावरनं प्रतापगडावर घेऊन आला होता वकील हा सगळा, सगळ्या दागिन्यांच्या पेट्या, मोहरांच्या पेट्या. काय आता काय भेट झाली की संपलंच आहे, घ्या.
खान यायला तयार आहे जी. फौजे सगट तो किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत येईल जी. अगदी नुसता येणं अवघड आहे म्हणून इथपर्यंत ठरवलंय की 10 अंगरक्षक आणलेले चालतील जी. 10 अंगरक्षकातले 9 अंगरक्षक हे तुम्ही जिथे प्रत्यक्ष भेटणार त्याच्यापासून एक बाणाच्या टप्प्यावर असतील जी. एक किंवा 2 अंगरक्षक अगदी शामियान्यामध्ये असतील. बाकी तुम्ही अफजल खान आणि 2 वकील इतकेच अंतर्भागात असतील. राजे छावणी कुठं लावायची? प्रतापगडचं निरीक्षण करताना छावणीची जागा अशीच बरोबर केली, तंबूची जागा अशीच बरोबर केली की पायथ्याशी असलेल्या कुठल्याही सैनिकाला ती छावणी दिसणारच नाही. जागा लोकेशनसुद्धा एक विशिष्ट निवडावं लागतं. माचीवरनं एक तोफ अशी लावून ठेवली की एक विशिष्ट वेळेपर्यंत आमची वाट पहा. पण तंबूमध्ये गेलेला राजाचा इतक्या वेळाने बाहेर आला नाही तर समजून चाला बहुतेक घात झाला. पण घात झाला म्हणून खान आणि त्याची फौज जिवंत इथून जाता कामा नाहीये. वरनं तोफेचा गोळा खाली असा टाकायचा की अंगरक्षकांसकट आतली सगळी माणसं धुळधाण झाली पाहिजे. तोफखानावाल्याने तयार राहा. या सगळ्या आधीच्या तयारी लक्षात घेता आपल्याला कल्पना येईल की खानाने कट्यार मारली म्हणून शिवाजीराजांनी बिचवा मारावा इतके काही बेसावत ते नाहीत. खानाने काहीच केलं नसतं तरी त्याला संपवण्यासाठी तोफ तयार आहे. एका बाजूला तोफ तयार, नेताजी, बाजी, येसाजी, कान्होजी सगळे आसपास उभे. तुम्ही खानाची आत आलेली सेना सगळ्या बाजूने वेढून तयार राहायचं आहे. जोपर्यंत किल्ल्यावरचे तोफांचे बार होत नाहीत तोपर्यंत कोणीही गडबड करायची नाही. नाही तर खान येताना ह्यातल्या कुठल्याही छावणीतली कुठलीही माणसं जर चुकून त्याला दिसली तर त्या क्षणी त्याला संशय येईल. खान इथवर आलेला वाईला परत जाईल. 8,000 एकाच्या चुकीनं सगळं फसणार आहे. मला कोणाचीही चूक नकोय. कोणाकडेही मोबाईल नाहीत, रिमाइंडर नाहीत, वॉकी टॉकी नाही. फक्त संपूर्ण साधन होणारे एकमेकांवरचा दुर्दम्य विश्वास. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना सांगितले त्या त्या वाटा त्यांनी अडवून धरायच्यात आणि समोरचा गनिम साफ बुडवायचा आहे. मला वाटलं की मला वाटलं असं कोणीही काहीही तिथं करायचं नाही. आपल्याला योजना तयार तयार आणि दिवस निवडला होता मार्गशीर्षातली सप्तमी. आज बरोबर तो दिवस आठवड्याच्या दिवशीनं गुरुवारच्याच दिवशी दुपारी 12-2 भेट घेतलेली. खान प्रताप गडाशी आला, खान प्रताप गडाशी आला, खान प्रताप गडाशी आला, वरती शिवाजीला आला तो आला. सारे झाले तयार स्वागताला, सारे झाले तयार स्वागताला, ठाई ठाई केलं दुकानाला, ठाई ठाई केलं दुकानाला, झाड तोडू करूया रस्त्याला जी, झाड तोडू करूया रस्त्याला जी. झाड तोडून थोडीशी वाट केली होती आणि जागो जागी दुकानं ठेवली होती. खानाच्या सैन्याची सरबराई. सगळे खानाचे सैनिक म्हणत होते शिवाजी राजा भ्याला हे खरंच असलं पाहिजे. हे तर एवढी सरबराई कोण ठेवेल. राजांची सरबराई त्याच्यासाठीच चालली होती. जेवढे झिंगाल तेवढं युद्ध सोपं. एकदा पडल्यानंतर घाव घालायचीच कामं, उलटा वार यायची शक्यताच नाही. त्यामुळं कोणीही हा निरोप धरून चालू नये की राजांनी सुद्धा दुकानं काढली होती पण ती शत्रूच्या सैन्यासाठी, स्वतःच्या सणासाठी नाही. वेगवेगळ्या दुकानामध्ये वेगवेगळ्या अवस्थेमध्ये हळूहळू मागचं सैन्य कमी होत चाललंय. पहिला मुळात प्रतापगडाच्या कडे जाणारा चढ चढतानाच त्यांच्या उरावर धडकी भरली होती. आजही तुम्ही महाबळेश्वराच्या मार्गे किंवा वाईच्या मार्गे जात प्रतापगडाकडे अहो, सुमो गाडीतनं सुद्धा 3 वळणं गेली आणि मागं वळून पाहिलं तर कळत नाही आपण कुठल्या रस्त्याने इथं आलो. ही आजची परिस्थिती. त्या काळाच्या झाडी आणि जाळीमधनं खानाची पालखी जेव्हा 3-4 डोंगर पुढे गेली कुठल्या रस्त्याने आलो.
बरं येताना वेडा हत्ती पण घेऊन आला तिथं. ते हत्ती डोंगर चढताना त्यांचे जीव गेले, गुडघे खर चटले, झाडा झाडांना सोंडांची विळखे देऊन हत्ती जीव काढून वरती येत आहेत. आणि ते हत्ती डोंगरावर चढायला लागले की त्यांच्या पायाने सुटलेले दगड खालच्या अनेक दगडांना घेऊन खाली येत आहेत. तुमचेच हत्ती, तुमचेच पाय, तुमचेच दगड, तुमचीच माणसं. एवढा सगळा उपद्व्याप करत कसा बसा प्रतापगडच्या पायथ्याशी प्रकरण येऊन पोचलं. आणि तरीही अफजल खान निघाला तो 1500 माणसं घेऊन निघाला. वकील वकील लगेच आलेच. नाही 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 नाही, दहा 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 लोक ठरलेले आहेत. अहो एवढे माणसं पाहिली तर राजा घाबरून परत माघारा जाईल, तो मिळायचा नाही. अफजल खानाला कोणत्याही अवस्थेत शिवाजी राजा हवा. त्याही 1500 हशमाना थांबून धरलं आणि पुढे गेले. इथे एका माणसाचं फार मजेशीर वर्णन आहे. ती पालखी जात असताना त्या सैनिकांच्यासाठी प्रचंड सरबराई चालली होती. विविध पेय आहेत, विविध खाद्य आहेत, विविध फळं पण आहेत. पपईवाला आला. पपया घ्या, पपया. शिवाजी राजे कुठपर्यंत बित्तम बातमी काढू शकतात याची कमाल वाटेल. अफजल खानाच्या छावणीतनं ही पण बातमी आली होती की त्याला पपया जाम आवडतात. तो पपईवाला समोर. पालखी थांबलीच. काटो इसमें जहर होगा तो कापायच्या आधीच. कोण घालेल याच्यात जहर कापायच्या आधी? तुमच्या समोर कापतोय की? त्याने पपई कापली, समोर खायला दिलीन, तंबाखू काढलीन पठ्यान. आमचं पोर वात्रट आहे बरं का, सांभाळून घ्यायचं वगैरे बोलता बोलता तंबाखूचा बार भरला. आणखीन 4 वाक्यापर्यंत मुखरस साठला आणि शिंकाल्यासारखं केलं. आक्षी करून जे शिंकलं ते सगळं तोंडातलं अंगरख्यावर. ते अंगरख्यावर ओढल्यानंतर पागल कही का, आता मला काय माहिती, मला आता शिंक येणार. अचानक शिंक आली. माझ्या राजाला सांभाळून घ्या बरं का असं सांगून पपईवाला बाजूला जातो. कुठले पपईवाले काढता हो इथे आलेले? हा, शिवाजी राजे फार सजग आहेत. गुप्तहेर आहे बहिरजी नाईक नावाचा. त्यांनी फक्त तिथून खाली दरीमध्ये सूर मारला, सूर मारला, तिथून घोडा तयार होता, घोड्यावरती उडी मारली, घोडा घेऊन बाल्यकिल्ल्यावरती घोडा आला. शिवाजी राजाने धावपळीने विचारून घेतला, बहिरजी बातमी काय? राजे काळजी करू नका. काय? खानानं शिलकत घातलेलं नाही. तुला कसं कळलं? कळायचं काय? तांबाखू कोण थुकलो त्याच्यावर? असा असा अंगर का केला तेव्हा पोट दिसतंय त्याचं. कोणत्या गोष्टीनं कशी बातमी कुठनं काढावी? पण राजे, खानाची ताकद जाम आहे. एका वेळेला 1.5 बकरं पचवेल एवढी तब्येत आहे. लोखंडाची कामसुद्धा वाकडा करणारा माणूस आहे. पण शेवटी चिलखत असते हितून खाली आणि लोखंडाचा जिरेटोप असतो हितून वर. याचं काय कराल? खानाचा एक हात सुद्धा यमाचा फंदा आहे. हित जर बसला तर हित चिलखत नसते माणसाला. मान सांभाळा. डोक्यासाठी लोखंडी जिरेटोप आत घातला होता, वर्ण मंदिर बांधायचा. खानाला शस्त्राची गरज नाही आहे राजे. तो नुसता दाबून सुद्धा समोरच्याला मारू शकतो. तुम्ही सील व्हायला पाहिजे. एका बाजूला बिचवा, दुसऱ्या हातामध्ये वाघनख. वाघनख हे वाघाची नख नसतात, लोखंडाचीच नख्यासारखी केलेली नख, जी बोटामध्ये घातली तर बाहेरून फक्त अंगठ्या दिसतात. आणि आपल्या चित्रकारांनी हाच एक मोठा धोका केलेला आहे किंवा दोष केला आहे. खानाला भेटायला जाताना राजे असा हात करून जाऊच शकणार नाहीत. मुळात ते शरणागतीचा आविर्भाव करून तिथं भेटायला गेले. तो शरणागत असा उभाच राहत नाही, तो असा उभा राहतो मनुष्य जे शेलेने हात बांधून आलेत. मी तुम्हाला शरण आहे म्हणून, दोन्ही हात इथे आहेत म्हणून ते पोटाच्या जवळ आहेत. इथं गेले तर फार अवघड होईल. ते इथे हात बांधून राजे, राजाने शेजारी दोन माणसं ठेवलेत, एक संभाजी कावजी, दुसरा जीवा महाला.
दोघांनाही घेऊन राजे त्या छावणीपर्यंत आले. समोरच्या तंबूमध्ये झिरझिरच्या पडद्यातनं आत पाहिलं मात्र बोकील खानाच्या शेजारी कोण उभा आहे. आपण एक दोन अंगरक्षक चालतील म्हटलं होतं म्हणून सय्यद बंडा आहे. सय्यद बंडा दीड हातावरचा माणूस दांडपट्ट्याच्या फटक्याने चिरफाकळा करून मारू शकतो या तागदीचा सय्यद बंडा. उसको हटाओ, सय्यद बंडा को हटाओ. पुन्हा बोकील बिचारी धावत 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 आत. शिवाजी राजा कहां गया. कारण अफजल खान तिथे येऊन पोचला. त्यांनी आसनांची व्यवस्था बघितली. खरंच आसनं अशा लांबीवर ठेवली होती की पटकन तलवारीचा वार केला तर एकमेकाला लागणार नाही. डाव करणाऱ्याला डाव कळतोच. त्यांनी तिथे येऊन आसनं जवळ सरकवून घेतली. इतकंच नव्हे तर त्या तंबूच्या कनातीतून बाहेर पाहिलं दोन माणसं अशी शिंग घेऊन उभी होती. हा क्या आदमी के माफक दिखाई दे रहा है. त्याला वाटलं पुतळे उभे केलेत. पण पुतळे नव्हते, माणसंच उभी होती. पण पुतळ्यासारखी उभी होती. एकही हालचाल न करता, म्हणजे हालचाल न करता सुद्धा थांबून राहणं हे युद्धाच्या दृष्टीनं आवश्यक असतं. आई वडिलांनी लक्षात ठेवून मुलांना सांभाळा. हे तर बरेचसे आई वडील ऐकायला मिळावं म्हणून मुलांना प्लेग्राऊंड देत आहेत. मुलं पळत सुटतात हो, थोडंसं पळायला हरकत नाही. पण त्यांनी एकतानतेनं ऐकत राहण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. एकतानतेनं ऐक, यातलं प्रत्येक पाऊल फक्त मृत्यूकडे चाललेलं होतं. याच्या पुढचा एकही क्षण कोणाला माहीत नाही अशा अर्थाचा होता. झिरझिरीत पडदा फक्त बाजूला करून शिवाजी राजांनी आत पाय ठेवला. मात्र जगदंब जगदंब मुखाने फक्त जगदंबेचं नाम चालू आहे. खानाच्या समोर मग येऊन उभा राहिला. खानाच्या समोर मग येऊन उभा राहिला. खानाच्या समोर मग खानाने दोन हात पसरले. अहो शिवाजी राजे, तुम्ही तुमचे सगळे गुन्हे मान्य करून आदिलशहाची चाकरी करायला तयार असाल तर आदिलशहा तुम्हाला माफ करायला तयार आहे. तुम्हाला आदिलशहाकडं नेण्यासाठी मी आलो आहे. गले तो मिलो. संभाजी कावजीचं एकटक लक्ष फक्त खानाकडे. जीवा महालाचं लक्ष एकटक फक्त सय्यद बंडाकडे. सय्यद बंडाला बाजूला जायला सांगितला म्हणून तो छावणीच्या बाहेर गेला नव्हता, फक्त कनातीच्या पलीकडे गेला होता. सय्यद बंडाकडे बघत राहा गोपीनाथ पंत. तुमचं लक्ष फक्त कृष्णाजी भास्करावर ठेवा. कोणीही एकमेकांच्या डोळ्यावरची सुद्धा नजर काढेना. राजे जरा पुढे सरकले मात्र खानाच्या समोर मग येऊन उभा राहिला. खानानं मारली मिठी शिवाजी राजाला. खानानं मारली मिठी शिवाजी राजाला. राजांचं डोकं खानाच्या छातीपर्यंत फक्त लागलं. पण या भेटीनंतर आता बाजूला जाऊन काही प्रेमाच्या गोष्टी बोलायच्यात असं डोक्यात येईपर्यंत कप्तीशी राजांचं डोकं बगलेत घातलं हो खानाने. अरे राजाचं डोकं बगल मंदी दाबू लागला. राजाचं डोकं बगली मंदी दाबू लागला. खदखदा हसू लागला. अबे पागल, आदिल शहा के साथ पंगा लेता है तो तू जिंदा कैसे रहेगा. कठ्यावर उपस्थित अफजल खानाने त्याच दिशी पाठीमध्ये जो वार केला आवाज वरचे वर झाला. आवाज वरचे वर झाला. चिलखतान दगा नाही दिला. चिलखतान दगा नाही दिला. शिवराज मनी तोशला. शिवराज मनी तोशला. शिवराज मनी तोशला. शिवराज मनी तोशला. पहिला वार खाननच केला. पहिला वार खाननच केला. आता कणू म्हणे डावाशी डाव आपला. जे डाव आपला. जे डाव आपला. खानाने असं जबरदस्त डोकं दाबलं होतं की आकाशातले तारे जमिनीवर दिसायला लागले. पण मानगुट सुटणं शक्य नाही.
खानाच्या शक्तीतून आपल्या तकदीनं मनगट काढता येणार नाही म्हटल्यावर डाव्या बाजूला अस्तनीमध्ये असलेला बिचवा बाहेर काढला. खपकन पोटामध्ये एका बाजूला बिचवा घातला, दुसऱ्या बाजूने वाघनं खुपसलं गेलं. मात्र टार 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 एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत खानाचं पोट फाडून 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 कोथळा बाहेर काढला. आतडी बाहेर लोंबायला लागली तेव्हा मात्र ओरडला, खान दगा दगा बोलाला, खान लवा लवा बोलाला. सय्यद बंड तो मागून आता धावाला, सय्यद बंड तो मागून आता धावाला. एक वार राजावर केला जीवा महाला तिथं धावाला. वरच्या वर ठरलं त्याला, वरच्या वर ठरलं त्याला. आणि मग एका तलवारीच्या फाकडीनं सय्यद बंडाचा एक हात उडवला आणि अख्खा बंडा फोडून खाली ठेवला. मग होत जीवा म्हणून की हो शिवा वाचला आपला जी जीव वाचला आपला. सय्यद बंडा संपला. अफजल खानानं त्याही अवस्थेत आपली आतडी परत पोटात घेतली. समोरच्या कृष्णाजी भास्कराची तलवार काढून घेतली. त्या अवस्थेत शिवाजी राजाच्या डोक्यावर तलवार घातली. वरचं लोखंडीकडं तुटलं राजाचं, कपाळाला जखम झाली, नाकाच्या शेंड्यापर्यंत रक्ताची धार लागली, अंगाला असलेला कापरा अजून कमी झालेला नव्हता. राजा फक्त खानापासून बाजूला झाले. खान तंबूतनं पळत सुटला, बाहेर जाऊन पालखीमध्ये बसला. संभाजी कावजी वेड्यासारखा मागं धावला. पालखीच्या भोयांचे पाय तोडले. अफजल खानाचं डोकं संभाजी कावजीनं कापलं. ते डोकं घेऊन आतमध्ये आला. हे डोकं असंच्या असं सील करा, राजगडाकडे पाठवा मासाहेबांच्याकडे. आणि वरच्या तोफखानेवाल्याला निरोप द्या, आता छावणीवर तोफ टाकू नको म्हणावं. फक्त तोफांचे बार कर म्हणजे सगळ्यांना कळेल काय करायचं ते. आणि प्रतापगडावरनं तोफाचे बार झाले मात्र सगळ्या मावळ खोऱ्यामध्ये हर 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 महादेव. तो फांचे भार उडविले, तो फांचे भार उडविले, तो फांचे भार उडविले. सैन्य उधळले लपून ठेवलेले, तो फांचे भार उडविले, तुझं सैन्य उधळले लपून ठेवलेले. रानुमाड पाटच रक्ताचे, रानुमाड पाटच रक्ताचे. विजयी ते सैन्य मराठ्याचे, विजयी ते सैन्य मराठ्याचे. वंदिती पाय शिवाजीचे हाजीचे, वंदिती पाय शिवाजीचे. सगळ्या बाजूनी जे मराठी लष्कर उठलं, फक्त लांडगे तोड, लांडगे तोड, लांडगे तोड. एक दोन तीन चार पाच, खाना बरोबर आलेल्या 20,000 फौजेला मातीमध्ये गाडून काढलं प्रतापगडाच्या तिथे. उरलेल्या सैन्याला मारायला माणसं वाईवर धावत सुटली. वाईची माणसं वाटच पाहत होती खान साहेबांच्या काय आता वार्ता येत आहेत म्हणून. तोफांचे आवाज ऐकल्यानंतर सगळ्यांना बहुतेक कळलं की प्रेमाची भेट झाल्याची खूण म्हणून तोफा वाजतात की काय. पण कुठलं प्रेम, हे भलतंच प्रेम होतू गेलेलं होतं. 20,000 रक्त प्रतापगडाच्या डोंगरावरती सांडलं. वाईमध्ये सुद्धा माणूस मारला. फक्त एकच दुःखाची गोष्ट झाली, शिवाजी राजांच्या मनामध्ये असं होतं की खान गेला ही वार्ता आपण जाऊन कोल्हापुरापर्यंत द्यावी. पण त्याच्या आधीच अफजल खानाचा मुलगा फाजल खान या जावळीतून सुटला. हे सुटण्यासाठी आपल्याच सैन्यातल्या खंडोजी खोपडे नावाच्या माणसांनी फितुरी करून त्याला रस्ता दाखवला. हरकत नाही, एक सुटून गेला तरी सुद्धा वाईपासून आता आनंदोत्साह साजरा करून सैन्याला एक महिना सुट्टी देऊया का विजयी मिळाल्याबद्दल. शिवाजी राजाचं काम तसं ढसाळलं नाही, उलट अफजल खान गेल्याची वार्ता सगळीकडे पोचली की त्याचा कसा लाभ उठवायचा हे लक्षात असल्यामुळे शुक्रवारच्या सकाळच्या मुहूर्ताला राजे सैन्य घेऊन जे प्रतापगडातून निघाले, आधी राजगडाला जाऊन मासाहेबांचं दर्शन घेतलं. मासाहेबांनी त्या डोक्याकडे पाहिलं आणि सांगितलं, राजे मरणांत आणि वैराणी प्रेताची विटंबना होता नाही कामा. हा फरक होता दोन संस्कृतीमधला, हा दोन संस्कृतीमधला फरक होता. जेव्हा विजयनगरच्या राजाचं राज्य खालसा करून त्याचा राजा कापला होता तेव्हा त्याच्या डोक्यात पेंढा भरून आदिलशहाने त्याच्या दारावर लटकवला होता अपमान करण्यासाठी. आणि त्याच पुढच्या काळात जिजाबाई सांगत होत्या, प्रेताचा अवमान नाही होता कामा. प्रतापगडाच्या पायथ्याशी सन्मानाने अफजलखानाची कबर करून शिवाजीराजांनी दिली.
शिवाजीराजांनी दिली. आता यात शिवाजीराजांचं कौतुक असायला हवं, पण दुर्दैवाने आज भलत्याच गोष्टीचं कौतुक होत आहे. आणि लोकांना सांगितलं जात आहे की या ठिकाणी अफजल खान नावाचा एक सूफी संत होता, तो शिवाजीराजांकडून नजर चुकीने मारला गेला, याचं प्रायश्चित्त म्हणून शिवाजीराजांनी संगमरवराची कबर बांधली. अफजल खानाची सगळी वृत्तीच बाजूला करून ते टाकतायत. आणि अशी खानाबद्दल चुकीची माहिती ज्या शिक्षण संस्थांमध्ये दिली जाते आणि अफजल खानाच्या आक्रमकांचे समर्थक जिथे निर्माण केले जातात त्या शिक्षण संस्थांना 10वीची सर्टिफिकेट द्यायला सरकार परवानगी देत आहे की ज्यायोगे तुम्ही आमच्या सरकारला मान्य नसलेलं काहीही शिकवा. कोणाच्याही मतासाठी कुठल्याही संस्थेला 10वीच्या आणि 12वीच्या पदवीदान करायला आमचं शिक्षण महामंडळ उभं राहतं. पुन्हा एकदा प्रत्येकाच्या मुखातून शब्द येतात, राजे तुम्ही परत या, त्याशिवाय नाही हे सं बदलणार, नाही बदलणार. पण खानाच्या मृत्यूला मला थांबायचं नाही आहे, मला गुरुवार पूर्ण करायचं आहे. शिवाजीराजांची मोहीम त्या ठिकाणी जी निघाली, वाईपासून कोल्हापुरापर्यंत पुढच्या 3 महिन्यामध्ये धडक मारली. कोल्हापूरचा पन्हाळा राजाने जिंकून दाखवला, लक्षात घ्या. मार्गातली सगळी गावं, सगळी शहरं, अफजल खान मेला ही बातमी ऐकून घाबरलेली माणसं दुसऱ्या क्षणाला ऐकायला यायची. राजे आलेत काय करता, तलवारी टाकून माणसं शरण येत होती. शेवटची 10 मिनिटं मला मदत करा. याच वेळेला नेमका खंडोजी खोपड्या, त्यांनी कान्होची जेध्याचा वशिला लावला आणि शिवाजीराजांकडे अर्ज असा केला की प्रतापगडाच्या युद्धात थोडी झाली असेल फितुरी आमच्याकडनं, परत आम्हाला घ्या सेवेत. कान्होजी जेध्याने शब्द टाकला, राजे खंडोजी खोपड्याला परत घ्या सेवेत. राजांच्या नियमात ते बसणारं नव्हतं, पण कान्होजींची योग्यता काय मी मगाशी सांगितली तुम्हाला. जेव्हा मावळातले सगळेच्या सगळे सरदार अफजल खानाच्या भीतीनं गार झाले होते तेव्हा 10,000-6,000 फौज घेऊन कान्होजी जेधे आपल्या 5 मुलांसही आपल्याच बरोबर येऊन उभे राहिले होते. वाघाचं बळ कान्होजीने आपल्याला दिलं होतं, कान्होजींचा शब्द कसा टाळावा. शिवाजीराजांनी मान्यही केलं. ऐकून ठेवा प्रसंग किती भयानक आहे. खंडोजी खोपडे दरबारात यावा लागला, येऊ लागला. आणि एक दिवस खंडोजी खोपड्यानं कान्होजींच्या विरुद्ध चुगली केली आणि सांगायला लागला की कान्होजी शत्रूबरोबर संधान बांधतायत, राजे सावध रहा. मग मात्र शिवाजी राजाची भ्रकुटी अशी चढली की नेताजी पालखरांना बोलवला. खंडोजी खोपड्याचा उजवा हात कोपरापासून तुटला, डावा पाय गुडघ्यापासून तुटला. तो लंगडा थोटा झालेला खंडोजी खोपडे कान्होजी जेध्याकडे गेला. काय कान्होजी, तुमच्या शब्दाला किंमत आहे, तुम्ही आमची रदबदली केली म्हणून आम्ही शिवाजीराजाकडे गेलो, शिवाजीराजांनी हातपाय तोडले आमचे. कान्होजी जेधे आले शिवाजीराजांकडे. प्रसंग किती अवघड आहे पहा, प्रसंग किती अवघड आहे. कान्होजी जिदे सांगतात, शिवबा आमच्या शब्दाचा जर असा अजिबात मुलाही जर राखला जाणार नसेल तर कसं काय आम्ही या दरबारात राहावं. कसं राहावं आम्ही या दरबारात, आमच्या शब्दाचा काय मुलाही जर राखला गेला. आणि अशा वेळेला 28 वर्षाचा राजा सांगतोय, कान्होजी राजा व्हायची मला इच्छा नाही, मी आत्ता हा राजमुकुट तुमच्या मस्तकावर ठेवतो, तुम्ही या गादीवर बसा आणि मग मला सांगा कान्होजी मी करतो ते चुकीचं करतो का बरोबर करतो. काय झालं, आज खंडोजी खोपडे तुमच्या विरुद्ध माझ्याकडे चुगल्या करत होता, मी खंडोजीला जीवे मारणार होतो, तुम्ही शब्द टाकला म्हणून आम्ही त्यास जिवंत ठेवला होता. माझ्या ठिकाणी कोणीही हलक्या कणाचा मनुष्य असता तरी आत्ता त्यांनी तुम्हाला कैद करायला माणसं पाठवली असती, कारण हा त्यांना साक्षीदार मिळाला असता. पण कान्होजी काका तुमची निष्ठा काय आहे ते मी पाहिली आहे, खंडोजी काय लायकीचा माणूस आहे ते मी पाहिलंय. म्हणून खंडोजीचा फक्त हातच तोडला आणि पायच तुटला. शेवटचं वाक्य राजे म्हणतात, कान्होजी काका जरा मनापासून विचार करा, शत्रू आला की त्याच्याकडनं पैसे खायचे आणि फितुरी करायची, आणि शत्रू निघून गेला की तुमच्यासारख्या स्वामिनिष्ठांचे वशिले लावून पुन्हा मंत्रिमंडळात यायचं. अशीच जर प्रथा स्वराज्यामध्ये सुरू झाली तर तुम्हाला जे स्वप्नात पाहिजे ते स्वराज्य येणार आहे का. तुम्ही आम्ही काही जास्त पैसे मिळतात म्हणून स्वराज्याचा खेळ खेळायला नाही बसलो, जास्त जहागिरीसाठी नाही बसलो, आपल्याला न्यायाचं राज्य पाहिजे, आपल्याला बंधुतेचं राज्य पाहिजे. कान्होजी काका न्याय शिल्लक राहील का, अन्याय केलेल्या माणसाला जर वशिल्याने माफी मिळायला लागली तर माझ्या देशातला आपल्या स्वराज्याचा न्याय शिल्लक राहील का. हे बोलल्यानंतर कान्होजी काका मटकन खाली बसले.
डोकं टेकलं शिवाजीराजा समोर. कान्होजी काकांना हाताने उठवलं शिवाजीराजाने, काका असं नका करू माझ्या वडिलांच्या वयाचे हात. कडकडून एकमेकांनी एकमेकाला मिठी मारली. कान्होजी म्हणतात, राजे आजवर ऐकलं होतं ते खरं ठरलं. काय ऐकलं काका? ऐकलं होतं की माणसं चुकत्यात, देव कधी नाही चुकत. माणसं चुकत्यात, देव कधी नाही चुकत. राजा उद्या असा गनिमाच्या बाजूनं कान्होजी ज्या उभ्या दिसला तरी उभा कापल्याशिवाय राहू नको. त्याशिवाय स्वराज्य नाही व्हायचं, त्याशिवाय स्वराज्य नाही व्हायचं. आणि कान्होजी काकांना कडकडून मिठी मारल्यावर राजे म्हणतात, कान्होजी तुमच्यासारख्या माणसाची निष्ठा इथे राहणं हे 10 प्रतापगडची युद्ध जिंकल्याचं पुण्य माझ्या पदरामध्ये पडत असतं. कान्होजी गड जिंकता येतो, युद्ध जिंकता येतात, माणसं प्रेमाने जिंकून राहणं. शेवटी गड कोण सांभाळणार? माणसंच तर सांभाळतात. माझ्या शब्दाचा अपमान झाला, हा मत्सर करून हा माणूस बाजूला नाही गेला. माझ्या शब्दाचा अवमान झाला, ही असूया करून हा माणूस बाजूला नाही गेला. ही सगळी माणसं एकमेकांची असूया न करता अनुसूयेसारखी राहिली तेव्हा दत्तात्रेयाच्या गुरुदत्ताचा या ठिकाणी साक्षात्कार आम्हाला दिसला. पूर्ण निर्मत्सरी मन कसं असतं, पूर्ण असूया विरहित मन कसं असतं. अफजल खानाला मारल्यानंतर सुद्धा सन्मानाने त्या ठिकाणी त्याची कबर बांधणारे राजे आणि त्याचबरोबरीनं कृष्णाजी भास्कराला एका हाताने संपवत असताना दुसऱ्या बाजूने या प्रतापगडच्या युद्धात प्रत्येक वीराला आपल्या हाताने अलंकार चढवणारे राजे कान्होजी जेध्यांच्या अशा सुंदर मनाने नेत्रातून गंगा भागीरथी वाहणारे राजे, राजांची किती अनेक विलोभनीय रूप पाहूया.